बेळगाव खडे बाजारातल्या पोद्दार ब्रदर्स ज्वेलर्सान बेळगाव क्लब रोडावयल्या इफा हॉटेलात 3 दिसांचे ज्वेलरी एक्झिबिशन कम सेल दवरला। आयतार मेरेन चलपी ह्या एक्झिबिशनात वेगवेगळ्या तरेची मॉडर्न ज्वेलरी आसात। एंटीक आणि टॉपल ज्वेलरीचेर खासा फोकस दवरला। कर्नाटक, गोय आणि महाराष्ट्राच्या लोकांनी येवचें म्हूण पोद्दार ब्रदर्साचो उलो। नमस्कार, मी निशिल पोद्दार, पोद्दार ज्वेलर्स पार्टनर। आम्ही ॲज अ पोद्दार ज्वेलर्स 3 दिवस इफा हॉटेलमध्ये 3, 4 आणि 5 नोव्हेंबरला फ्रायडे, सॅटर्डे, संडे उद्यापासून एक्झिबिशन ज्वेलरी एक्झिबिशन केलेलं आहे, अरेंज केलेलं आहे। ह्याच्यामध्ये स्पेशली आम्ही डायमंड जेम स्टोन्स, ताकी जयपूरचे जे कलर स्टोन बीड्स असणार आहेत, डायमंड ज्वेलरी असणार आहे, राईट फ्रॉम 10-12 हजार रुपयापासून डायमंड ज्वेलरी बरेचशी व्हरायटी ठेवलेली आहे। अँटिक ज्वेलरीवरती भरपूर फोकस केलेला आहे यावेळेस। टेम्पल ज्वेलरी आणि अँटिक ज्वेलरी जी टिपिकली साऊथ बेंगलोर आणि टुवर्ड्स तामिळनाडू वगैरे बनते, त्याच्यावरती भरपूर फोकस केले आहे। तर मी सगळ्यांना विनंती करतो, बेळगावच्या लोकांना आणि आजूबाजू गोवा म्हणा, कोल्हापूर म्हणा, जे काही खेडेगावातले लोक आहेत ज्यांना हा एक्सपिरियन्स येऊन इफा हॉटेलमध्ये एक्सपिरियन्स करावं आणि ह्याचा लाभ घेणे, हे मी सगळ्यांना विनंती करतो। सर्वांना नमस्कार, मी मिहीर अनिल पोद्दार, पोद्दार ब्रदर ज्वेलर्स पार्टनर। आज हे जाहीर करताना अति आनंद आणि उत्सुकता होते की आमची पोद्दार पिढी जे 130 वर्षापासून आपल्या सेवेत आहे, सुवर्ण आणि चांदी दागिन्यांपासून जे सगळे आपल्या सेवेत आहे, ते आज बरेच वर्षानंतर आम्ही एक एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे हॉटेल इफा क्लब रोड इथे नोव्हेंबर 3, 4 आणि 5 तारखेला। आणि ह्याचं मेन कारण म्हणजे जे दागिने, फॅन्सी दागिने, म्हणजे जे अगदी एक्सक्लुझिव्ह दागिने असून दे, जे बेळगावमध्ये कुठेही अवेलेबल नाही आहे, ज्याच्यासाठी आपले ग्राहक आणि बेळगावचे नागरिक बॉम्बे, बेंगलोर, दिल्ली अशा मोठ्या शहरात प्रवास करून एवढं लांब जाऊन दुप्पट खर्च करून जे दागिने घेऊन येत आहेत, हे सगळं इफा हॉटेलमध्ये एक छतच्या खालती सगळं अवेलेबल आहे। मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की या सुवर्ण संधीचा लाभ घ्या। आमचे सगळे लाडके गोयेकर कस्टमर्स जे 150-200 किलोमीटर लांब प्रवास करून ज्या विश्वासाने पोद्दार पिढीमध्ये पाय ठेवतात, त्यांच्यासाठी तर सुवर्ण संधी आहे ही। जे स्पेशली मी जे वर्षानुवर्ष बघतो, गोवेकरांना जे ज्वेलरी आवडते, ते आज हे 3 दिवस भव्य संख्यात ही ज्वेलरी उपस्थित आहे। मी सगळ्यांना गोवेकरांना विनंती करतो, कृपया थोडा वेळ काढून बेळगावला येऊन या संधीचा सगळेजण लाभ घ्यावे।